रामकृष्ण हरी मंडळी महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय चॅनल माऊली कीर्तन सोहळा भगवत भक्तीचा परमानंद घेण्यासाठी पाहत रहा महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तने तसेच येणारे नवनवीन कीर्तन पाहण्यासाठी चॅनल अवश्य सबस्क्राइब करा आणि या गाजलेल्या चॅनलवर जाहिरात टाकण्यासाठी संपर्क करा गणेश चोपडे पाटील तर पाहत रहा माऊली कीर्तन सोहळा त्याग आणि शांती योगाची संपदा त्याग आणि शांती योगाची संपदा त्याग आणि शांती योगाची संपदा त्याग आणि शांती उभय लोक कीर्ती सोहळा मान उभय लोक कीर्ती सोहळा मान उभय लोक कीर्ती सोहळा मान योगाची संपदा त्याग आणि शांती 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 उभय लोक कीर्ती सोहळा मान उभय लोक कीर्ती सोहळा मान उभय लोक कीर्ती सोहळा मान येरय रावरी जायाचे भूषणे येरय रावरी जायाचे भूषण हिरय रावरी जायाचे भूषणे हिरय रावरी जायाचे भूषण भाग्यस्थळी देणे झाडावेसी भाग्यस्थळी देणे झाडावेसी भाग्यस्थळी देणे झाडावेसी केलिया पावला ठाई चालवला केलिया पायचा थावला जुलाहो केलिया पावला ठाई चालवला कृष्णेचा तोटा होटावीत कृष्णेचा तोटा वटावीता हेरावरी जायाचे उसले हेरावरी जायाचे उसले हेरावरी जायाचे उसले हेरावरी जायाचे उसले भाग्यस्थळी देणे झाडावीसी भाग्यस्थळी देणे झाडावीसी तुका म्हणे लाभ अकर्तव्या नारी तुका म्हणे लाभ अकर्तव्या नारी शिवपद जीवे सावे दिला शिवपद जीवे सावे दिला तुका म्हणे लाभ अकर्तव्या नारी तुका म्हणे लाभ अकर्तव्या नारी शिवपद जीवे शिवपद जीवे भोगी जेले शिवपद जीवे भोगी जेले हे रय रावरी जायाचे उसले हे रय रावरी जायाचे उसले भाग्यसणी देले जाणावे श्री हरिभक्त प्रायण अमोर Yeah.
उभा जालो की कीर्ति उभा की कीर्ति सोना मन उभा की उभा की सोना मन सोना मन इरा बारी जाया ते भूसानी एरा बारी जाया ते भूसानी येरा बारी भाग्यशाली रेने भाग्यशाली भाग्यशाली रेने भाग्यशाली रेने भाग्यशाली रेने रा भाग्यशाली जने झाड़ा बेसी झाड़ा बेसी भाग्यशाली झाड़ा बेसी भाग्यशाली भाग्यशाली जने झाड़ा बेसी भाग्यशाली जने Thank you.
झाड़ा बेसी भाग्यशाली जल झाड़ा बे एरा बारी दाया से भूषण एरा बारी दाया से भूषण योग्याची संपदा त्यागानी शांती योग्याची संपदा त्यागानी शांती उभय लोके कीर्ती सोहळा मान येर येरावरी जायाचे उसने भाग्यस्थळे देणे झाडावेसी केलिया फावला ठाईचा तो लाहो तृष्णेचा तो काहो कहावी तो येर येरावरी जायाचे उसने भाग्यस्थळे देणे झाडावेशी तुका मने लाभ अकर्तव्या नावे तुका मने लाभ अकर्तव्या नावे शिवपद जीवे भोगी जेलो येर येरावरी जायाचे उसने भाग्यस्थळे देणे झाडावेशी विठ्ठल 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 वि
बहिराजनाथ महाराज समचरण सरोजम सांद्र नीलाबुदाभम जगन निहित पानी मंडन मंडनाना तरुण तुलसी माला कंदरम गंजनेत्रम सदय धवल हसम विठलम चिंतयामि पांडुरंगा करु प्रथम नमन दुसरे चरण संताज्य तंचा कृपादाने कथेचा विस्तारु बाबाजे सद्गुरु दास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदाम्बुज तेज स्फृत प्रदेशम इदींद्रादिदेवे सदा स्तुयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं ओं नमो ज्ञानेश्वर करुणाकरा दयाळ तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये शरणं शरणजी हनुमंत तुम्हालो रामदूत काय भक्तिचा त्या वाटा मजदा बाव्या सुभटा मराठा वंशाचे कुलदीपक मराठा वंशाचे कुलदीपक स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजेचे एक नतमस्तक त्यांचे पायी वैराग्य मार्ग ते दुर्गम तो करुण दाविला सुगम जयाचे ब्रह्मचर्य निष्काम नमो सद्गुरु मोतीराम महाराज दस्तापूर ग्रामी शुद्ध संस्कृती तेथे उगवले संस्कार गभस्ती जया स्मरता कलिकाळ नमती नमो सद्गुरु मारुती महाराज जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेचे अंधो श्री चरण श्री गुरुंचे ते नमस्कारुणी आता मस्तक हे पाया वरी मस्तक हे कही पायावरी या वार करी संतांचा यौक्याचे संपदा त्यागानी शांती उभय लोके कीर्ती सोहळा मान येर येरावरी जायाचे उसनी भाग्यस्थळी देणे झाडा वेशी प्राप्त स्थळी श्री क्षेत्र सोनखेड परिसरामध्ये असलेलं नवनाथपंथीय हे सिद्ध संस्थान या संस्थांचे संस्थापक प्रेरक आद्यमूर्ती महान योगी परम आदरणीय परम श्रद्धेय हिरानाथजी महाराज महंत यांच्या 21व्या पुण्यतिथी निमित्त
आपण सर्वजण उपस्थित आहात. कार्यक्रमाचे आयोजक सर्व भक्तमंडळ आणि त्यांचे प्रमुख, माझं ज्यांचं फार अतिस्नेहाचं नातं आहे त्यांचा माझ्यावर खूप चांगलं प्रेम आहे, अशा सिद्ध पुरुषांचं प्रेम आपल्यावर असणं हे परमार्थाच्या यशाच्या वाटचालीचं लक्षण आहे. परमादरणीय परमश्रद्धेय श्री स्वामी पुरणनाथजी महाराज यांच्या पुढाकारातून आयोजनातून होत असलेला हा कीर्तन महोत्सव पुण्यतिथी आपल्या गुरुच्या पादचरणाची सेवा गुरुच्या चरणाला आपण सर्वांच्या वतीने समर्पित करत आहोत. विठ्ठला या चावत मनुष्य देहामध्ये प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाचा उद्धार होण्यासाठी किंबहुना मानवी देहाची आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी विश्वाच्या पाठीवर अनेक संप्रदाय रूढ असताना सर्व संप्रदायामध्ये अग्रगण्य, सर्व संप्रदायामध्ये श्रेष्ठ, सर्व संप्रदायामध्ये मूलभूत पाया रचित संप्रदाय दादा जगाच्या पाठीवर एकच संप्रदाय आहे. आणि त्या संप्रदायाचं नाव घेत असताना मी नेहमी माझ्या छातीवर हात ठेवून स्वाभिमानानं हे दोन चार वाक्य प्रतिकीर्तनामध्ये दररोज उच्चारल्या जातात माझ्याकडून, कारण त्यांच्यामुळं आम्ही आहोत वारकरी संप्रदायामुळं. त्या संप्रदायाचं नाव आहे वारकरी संप्रदाय. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत, आबालापासून वृद्धापर्यंत, स्त्रीपासून पुरुषापर्यंत, अज्ञानापासून संज्ञानापर्यंत, सर्व यवनीपासून मानव यवनीपर्यंत सर्वांना घेऊन जाणारा एकच संप्रदाय आहे. आणि ते संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातनं कीर्तन स्वरूपाचं सेवा पुष्प परमादरणीय परमश्रद्धेय महंत हिरानाथजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या स्वरूपाने समर्पित करण्याचा प्रयत्न आहे. विठ्ठला फार सुंदर आयोजन केलं गुरुजी तुम्ही. एवढ्याले गुणवान बोलवणं एवढं सोपं नाही. हे एक एक गुणवान असे आहेत ना, एखादा जरी आला तरी कीर्तनकारापेक्षा त्यांच्याकडे ते लक्ष आकर्षित करतील एवढे प्रभावी हे सर्वजण आहेत. दोन्ही बाजूला उभा राहिलेले प्रत्यक्ष गंधर्व म्हणूयात आपण, प्रत्येकाचं नाव घेतल्यापेक्षा एक नाव घेऊ आपण. आमचे ठाकूरबुवा राम महाराजांचे लहाने बंधू ज्ञानेश्वर महाराज आणि तुम्ही सर्व सोनखेडकर मंडळी, अगदी परमार्थातला जुना आखाडा जगद्गुरु तुकोबारायाच्या पादस्पर्श संस्थानानं पावन झालेला सोनखेड नगरीचा सर्व आखाडा, परिसरातील सर्व गुणीजन आणि मृदंगाच्या हाताबद्दल तर काही बोलायचं कामच नाही. कसलाही कीर्तनकार दुखण्यातून उठून जरी उभा राहिला कीर्तनाला तरी उड्या मारील असा हात आहे विठ्ठला. सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्मान्य संत श्रेष्ठ देहू निवासी भगवान प्रिय भक्त वत्सल वैराग्याची मूर्ती पंचम वेद निर्मित श्री संत जगद्गुरु देहूचे सुप्रसिद्ध साधू तुकोबाराय यांचा चार चरणाचा अनेक पंथ आहेत, अनेक साधू आहेत, अनेक मार्ग आहेत. त्यात नाथ पंथाच्या साधू वर्गातील योगी व्यक्तिमत्वाचं वर्णन करणारा अभंग आहे विठ्ठला. एका ठिकाणी कबीरची गोड बोलली, कोई गजधारी कोई मठधारी, कोई गजधारी कोई मठधारी, कोई दश इंद्रिय पटक पटक कर मारी. कहत कबीरा सुन भई साधु, हर एक की खोपड़ी है न्यारी. विठ्ठला भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे साधू आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक आखाडे आहेत.
आपण त्यांची संख्या सांगायला गेलो नुसत्या साधूंच्या पंथांची तर 2 तास कीर्तन करायला पुरणार नाहीत. परंतु प्रत्येक जण ज्या रस्त्यानं जातोय तो रस्ता मात्र फक्त परब्रह्म करण्यासाठीच आहे हे निश्चित आहे. अनेक प्रकारचे साधू आहेत. कोई गजधारी, काही गजधारी आहेत हत्तीवर स्वार होणारे आहेत, त्या चावलिया संत गजानन महाराजांचा सुद्धा नंबर आहे. कोई मठधारी, काही मठाधिपती आहेत. कोई दश इंद्रिय पटक पटक कर मारी, मी पटक पटक म्हणालो ना तसं वाजू लागलो फारच गोड. कोई दश इंद्रिय पटक पटक कर मारी, काही जणांनी इंद्रियाचा निग्रह केला, इंद्रिय ताब्यामध्ये ठेवले. कहत कबीरा सुन भई साधू हरयुक की खोपडी है न्यारी. अनेक प्रकारचे साधू आहेत मंडळी, त्यापैकी हा एक साधूचा आखाडा आहे. आणि या साधूच्या आखाड्यामध्ये माझ्यासारख्या सामान्य पामराला आपण स्थान देता महाराज, त्याबद्दल तुमच्या चरणाला नतमस्तक. विठ्ठला मनुष्यानं जीवनामध्ये मनुष्य जन्म दिला असताना असं वागलं पाहिजे. त्यांच्या पश्चात म्हणजे हयात काळात पश्चात किंवा निर्याण काळाच्या नंतर पश्चात, पाठीमागे सुद्धा त्यांचं नाव निघाल्यानंतर लोकांनी म्हणावं वा काय माणूस होता होतो, डोळ्याला पाणी आव बरं काय आवंडे मामा, डोळ्याला पाणी आलं पाहिजे माणसाच्या त्या माणसाचं नाव घेतल्या काय रत्न होतो ते. जीवनामध्ये लोक अनेक कमवण्याच्या गोष्टी नादाला लागले, पण दादा एक लक्षात ठेवा, सगळ्यात प्रभावी जर तुम्हाला काही कमवायचं असेल गुण कमवा. गुण आपल्या माघारी जर कोणी नाव घेतलं, मला वाटतं पंढरपूरच्या वारीमध्ये आपण एकदा होतो जो सोबत, बरोबर आहे का, मेमरीमध्ये फिट असते माझ्या. तुम्ही मला वाटतं तेव्हा जीप चालवतो असं काहीतरी म्हटलं होत, अगदी बरोबर, मी आहे राईट. विठाला मनुष्याच्या जीवनामध्ये दुसरं काही कमवायचं नाही दादा. कोणी धन कमवित असेल, गाडी घोडी जमीन बंगला इस्टेट कमवत असेल, सगळ्यात प्रभाव जीवनामध्ये महत्वाचा असेल तर गुण कमवा. कुठल्याही मार्गाने ज्या गुणापासून आपलं आणि इतराचं कल्याण होईल अशा प्रकारच्या गुणाचा अंगीकार करणे हे मनुष्य जीवनाचं सार आहे दादा. विठ्ठला परम मित्र परमस्नेही, लहानपणापासून ज्यांची माझी संगती परिसरात आलं म्हणजे माऊली आमच्या संगतीत असणारच एवढं जोडलेलं नातं. हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज माऊली बनगेकर यांनीही आता उपस्थिती लावली आहे, त्यांचंसुद्धा शतशः अभिनंदन. विठ्ठला मनुष्याच्या जीवनामध्ये कोण काही कमवत असेल, कोणी काही कमवत असेल, कोणी कुठे काही कमवत असेल, पण जे काही तुम्ही कमवता ना ते पूर्ण नाही तुमचं. कोठे काही कोठे काही कोठे काही कोठे काही कोठे काही ये नाही
इंद्रियाला परिपूर्ण करणारी प्राप्ती केली पाहिजे। गर्ग संहितेमध्ये एक मला आठवलं म्हणून आपल्या समोर एक शास्त्रकाराचा श्लोक ठेवण्याचा प्रयत्न करतो। गर्ग संहितेमध्ये पार वर्णन केलं, कोण काय कमवलं, कोण कशानं शोभतो, कोण कशानं शोभतो, कोण कशानं शोभतो, अशी सहा जणांची गर्ग महाराजांना यादी दिली। नारी लज्जया साधू सक्षमया, नारी लज्जया साधू सक्षमया, सरो कमलेन नपो विमलेन, धेनु श्रृंगेन कमलं भृंगेन, नपो गुणेन शोभते च भूमिः। विठ्ठल सहा जणांची यादी ठेवली महाराज गर्ग संहितेमध्ये। माणूस कशानं शोभतो, माणूस सुंदर कशानं दिसतो, माणसाचं खरं वैभव काय आहे, माणसानं या यावत जगतामध्ये जन्माला आल्यानंतर कोण काय शोभिवंत केलं, कोणाचा कशावर प्रभाव आहे, याचं गोड वर्णन केलेलं आहे। सहा जण सांगितले महाराज। पहिला नंबर दिला स्त्रीचा, आपण म्हणत असतो फर्स्ट लेडीज। नारी लज्जया, स्त्री लज्जेने शोभते, भारतीय नारी अंगभरून वस्त्राने शोभते। मौलिद ज्ञानोबाराय सांगतात ना, का कुलवधू लपवे अवयव आपुले, नारी स्त्री लज्जे लज्जाम, स्त्री लज्जेने शोभते, स्त्री ही आपल्या देह प्रकृतीला नजरेच्या आड ठेवणाऱ्या स्वभावाची असणं हे भारतीय स्त्रीचं सौंदर्य सांगितलं शास्त्र। मला जास्त काही बोलायचं नाही या गोष्टीवर, कारण त्या सगळ्या आमच्या नारी आहेत, माता आहेत। नारी निंदा मत करू, नारी रतन की खान है, नारी से हे पैदा हुए भीष्म हनुमान है। म्हणून स्त्री लज्जया साधुश्चक्षमया, स्त्री कशानं शोभते, एक लज्जेनं शोभते, साधू कशानं शोभतात, क्षमेनं शोभतात, संयम असतो त्यांच्यामध्ये। साधू सारखा संयम नाही कोणाजवळ दादा, साधू हे संयमाने शोभतात। कितीही जगतानं आघात केले तरी जगाचे आघात जे शोषितात त्यांना संत म्हणत असतात। सोशी जगाचे आघात, कितीही समाजाने आघात केला जे सोसतात। मौलिद ज्ञानोबरायावर ज्यांनी अपकार केला त्यांनाही मौलिद ज्ञानोबराय क्षमा करतात ना। हो लहान लहान भावंड असताना, निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपानदेव मुक्ताई लहान लहान लेकरं असताना खेचर स्वामींनी भिक्षा मागू दिली नाही गावात। चोरून लपून मुक्ताईला भूक लागल्यामुळं मुक्ताई म्हणत होती, ज्ञानदादा हे ज्ञानदादा मला भूक लागली, माझी आई असते ना मला एवढं उपाशी ठेवलं नसतं रे ज्ञानदादा, हे ज्ञानदादा अरे आता माझी आई सुद्धा तूच, माझा बाप सुद्धा तूच, मला खाऊ घाल ना,
ज्ञान नदा काळोख्या अंधारामध्ये उठले आणि आळंदीमध्ये भिक्षा मागायला गेले. काही लोक तेव्हाही चांगले होते, चोरून ज्ञानदेवांना भिक्षा देत होते. थोडं चोळीमध्ये पाच चार घरचं पीठ घेतलं. ज्ञानदादा आळंदीच्या एका बोलूत येऊ लागले. रस्त्यामध्ये आसा खेचर स्वामी उभा राहिला रस्त्यात. ए ज्ञाना बोला काकाजी, काका म्हणत होते त्यांना खेचर स्वामीना, बोला काकाजी काय जोळेत. अहो मुक्ताईला भूक लागल्यामुळं पाच घरची भिक्षा मागून आणली. दाखवा मला किती आणले ते. हिंमत नव्हती नाही म्हणायची. ना म्हणू नये धनंजय, नाही म्हणायची सोय नव्हती. अशी जोळी करून दाखवली. काय केलं खजूर स्वामीनं, खालून अशी झडप मारली झोळीला आणि पीठ ओढून टाकलं. उलटी केली झोळी, झटकली ना अंगावर टाकले. जा संन्याशाच्या पोरांना भिक्षा मागण्याचा अधिकार नाही, जा उपाशी राहा, भोगा तुम्ही प्रायश्चित्त. ज्ञानदादा आले, मुक्ताई रडू लागली. मंडळी सांगू, ज्ञानदादानी ती झोळी घरी आणली, अशी झटकली, एवढं एवढं पीठ निघालं, त्या पीठाचा मांडाप टाकावा म्हणून जुन्या काळामध्ये असं कुठंतरी फुटकं तुटकं लोटकं गाडगं पाहिलं आणि त्याच्यावर भाजून मांडा मुक्ताईला खायला द्यावा म्हटलं. तितक्यात खोचर स्वामी खेचर स्वामी तिथं आले. ज्ञाना काय करतोय. काय नाही काकाजी, त्या झोळीच्या कापडाला चिटकलेलं पीठ थोडंसं एक चिपटं टाकतोय. कचक कचक पायानं तोडून खापर फोडलं. किती किती अपकार केला, किती अपकार केला. एवढा अपकार केला असताना सुद्धा माझ्या ज्ञानदेवांनी खेचर स्वामी ज्या वेळेला शेवटच्या क्षणाला शरण आले त्यावेळेला क्षमा तर केली पण सांगितलं तुम्ही आता औंढ्याला जा. साधू क्षमेन शोभतात म्हणून ज्ञानदेवांचं आजपर्यंत नाव घेतलं जातं. दादा जगत अग्नी होऊन जर अंगावर आलं, जगत अग्नी होऊन जर अंगावर आलं तर साधून पाणी होऊन गेलं. विश्व राग झाले वनी, विश्व राग झाले वनी, विश्व राग झाले वनी, विश्व राग झाले वनी, विश्व संते सुखे व्हावे पाणी, नारी लज्जया साधूश क्षमया. नारी कशानं शोभते, लज्जेनं शोभते. साधू कशानं शोभतो, क्षमेनं शोभतो. त्याच्या पुढं
सरो कमले सरोवर कशाने शोभत मंडळी कोण्या नदीवर सरोवर आहे म्हणून त्याची शोभा वाढते असं नाही सरोवराला कोण्या रंगाचं पाणी आहे काळभोर पाणी काय सरोवराचे हिरवं पाणी आहे वेगळे वेगळे आहेत ना सरोवर त्याने शोभत नाही कितीही पाणी आहे त्यानेही शोभत नाही सरोवरात कमल किती खिललेले आहेत खुललेले आहेत त्यानं सरोवर शोभत असते सरोवराची शोभा कमलाने सरो कमलेन नपो विमलेन राजकारणी माणूस कशानं शोभतो राजकारणी माणूस निरपेक्ष समाजाचं कार्य करण्याच्या स्वभावाने शोभतो पक्षाचा भेद नाही जातीचा भेद नाही राजकारणी माणसाकडं विरोधामध्ये प्रचार करणारा जरी माणूस तो विजय निवडून आल्यावर पदावर गेल्यावर आला आणि सांगितलं की साहेब माझं काम होतो तुमच्याच्यानं होतंय तेवढं केलं तर बरं होईल माझ्या लेकराचं यानं माझ्या विरोधात प्रचार केला याचं काम करणार तर नाही पण करू देणार नाही कोणाला असं म्हणणारा नेता शोभत नसतो त्याचंही तेवढ्याच प्रेमानं जो काम करतो ना नपो विमले राजकारणी कशानं शोभतो विमलेनं विमलेनं म्हणजे विमल नावाचा गुटखा खाल्ल्यानं नाही बरं काय तुम्ही सोयीचा अर्थ लावता ना आपल्या नपो विमलेनं विमल म्हणजे निर्मळ निर्मळ मनाचा निर्मळ गरजवंतांची गरज भागवण्याची समाज सेवा करणारा राजकारणी शोभतो विठ्ठला धेनु शृंगेन पुढे वर्णन केलेलं आहे गाय कशानं शोभते गोमाता रंगाने नाही तिची शेपटी कशी आहे त्याने नाही तिच्या शेपटाचा गोंडा कसा आहे त्याने नाही ती उंच आहे का बुटकी आहे त्याने नाही गाय शोभते ही शिंग डौलदार असल्यानंतर ती शोभिवान दिसते गाय शिंग तिचे धेनु शृंगेन गाय शिंगानं चांगली दिसते माय बाप त्याचं सौंदर्य शिंगानं वाढत असत आणि त्याच्या पुढे वर्णन केलेलं आहे कमलम भृंगेन कमल कशानं शोभत जास्त लाल भडक दिसल्यावर का ज्या कमलावर भुंगे गुंजारव करतात त्यांना कमल शोभत असते कमल कंदानी दरदोरी नांदनुक एकेची घरी परागुषे विजय भ्रमरी एरा चिखलची उरे परागुषे विजय भ्रमरी कमलम भृंगेन कमलाचं फूल भुंगे त्याच्यावर जर येत असतील समजावं हे ओरिजिनल कमल आहे एक लक्षात ठेवा कलम केलेल्या कमलावर भुंगे बसत नाहीत करून बघा तुम्ही करम करम केलेलं असतं त्याला बांडी उत्पत्ती म्हणतात सुंदर पवित्र पिंपळाच्या झाडाच्या दोन्ही बेळक्यातून एक फाटा फुटत आहे आणि त्याच्यात लिंब उगवत आहे बरोबर आहे मग त्या लिंबाच्या फाट्याला काष्टाला पिंपळ वृक्षाचं पावित्र्य येईल का हो येणार नाही तसं आहे ओरिजिनल कमल हे तळ्यात असत कमलम भृंगेन ह्या सहा लोकांची यादी सांगितली हे लोक यानं शोभतात लक्षात घ्या एकदा उजळणी करू आपण नारी कशानं शोभते लज्जेनं साधू कशानं शोभतो क्षमेनं सरोवर कशानं शोभत कमळ असतील त्याच्यामध्ये तर राजकारणी कशानं शोभतो निरपेक्ष समाजसेवा करण्यानं विमलेनं गाय कशानं शोभते शृंगेनं सुंदर शिंग असावी तिची तिच्या सौंदर्यामध्ये बहर येत असते आणि कमल कशानं शोभत भुंगा त्याच्यावर आला पाहिजे त्यानं शोभत तसा माणूस कशानं शोभतो तर त्याचं वर्णन केलंय नरो गुणेन शोभते च भूमी देवता
हरेवीन कांता भक्ताविन देवता भक्ताविन देवता शांतिविन योग्यता शोभानु पावीजी बापा काय एकनाथ महाराजांनी गोड प्रमाण दिले बघा ना हे असे साधे नाचन कीर्तनकाराच्या बोलण्याचा कुठं ताळाला मेळ राहिला नाही म्हणून संप्रदाय खाली येऊ लागलेला आहे विठ्ठला एकदम प्रमाण मस्त बसलं नाथ महाराज नरो गुणेन शोभते च भूमी माणूस कशानं शोभतो गुणाने शोभतो म्हणजे गुणानं राहिल्यानं नाही सद्गुणाने शोभतो काहीतरी समाजासाठी काहीतरी देशासाठी आणि काहीसाठी करी ईश्वरासाठी ज्यांनी यावत जीवनामध्ये कार्य केलं ती त्याची शोभा आहे विठ्ठला असं पण माणसाला जर या जीवनामध्ये चांगुलपणा मिळवायचा असेल माणसाला जर या जीवनामध्ये साध्यापर्यंत जायचं असेल तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा ना महाराज माणसानं काय केलं पाहिजे ऐका माणसाच्या जीवनामध्ये नियोजन आहे ना तो साध्यापर्यंत जातो त्याला खाजगी भाषेमध्ये सांप्रदायिक संतांच्या भाषेमध्ये ताळेबंद जीवन ज्याचं आहे तो साध्यापर्यंत जातो असं वर्णन केलेलं आहे काय असलं पाहिजे जीवनामध्ये ताळा असला पाहिजे तुका म्हणे ताळा नाही त्याची आवडा नाही त्याची आवडा नाही त्याची आवडा त्याची अवकळा मला वाटलं जाईल तिथवर आम्हाला म्हणतात ना बाप से बेटा सवयी ते लेकरूच आहे माझ मी त्याला वाटत ना म्हणलं लेकरू म्हणायचं लेकरासारखं नाही बघायचं म्हणलं कसं जा म्हणले आमूल ठाला तुका म्हणे ताळा ज्याच्या जीवनामध्ये ताळा आहे नाही त्याची अवकळा ज्याच्या जीवनात ताळा नाही त्याची अवकळा आहे याचे दोन अर्थ होतात तुका म्हणे ताळा ज्याच्या जीवनामध्ये ताळा आहे नाही त्याची अवकळा त्याची अवकळा होणार नाही दुसरा अर्थ असा या प्रमाणचा निघतो तुका म्हणे ताळा नाही संधी विग्रह म्हणतात स्वामीजी याला तुका म्हणे ताळा नाही जीवनामध्ये ताळाला मेळ नाही त्याची वृद्धापकाळात अवकळा ठरलेली मग तुम्ही विचारा ना महाराज ताळा असणं म्हणजे काय असणं माणसानं काय केलं म्हणजे त्याला ताळा म्हणता सांगतो ना ऐका आपण जीवनामध्ये ताळेबंद जीवन जगलं पाहिजे आपण ठरवलं पाहिजे जीवनामध्ये यावत जीवनामध्ये एकच गोष्ट एकदाच कोणती करायची आपण ठरवलं पाहिजे या जीवनामध्ये वर्ष प्रतिवर्षाला एक गोष्ट केलीच पाहिजे ती कोणती केली पाहिजे आपण ठरवलं पाहिजे येणाऱ्या तीन चार प्रत्येक तीन चार वर्षाला एकदा जीवनामध्ये काय कार्य केलं पाहिजे आपण ठरवलं पाहिजे आपल्या नित्याच्या सदा सर्वता नित्यनियमात काय असलं पाहिजे याला ताळेबंदी म्हणतात विठ्ठला विठ्ठला
आंबेडकरांनी गोड सांगितलं महाराज, श्लोक आठवत नव्हता, म्हटलं हो द्या विठ्ठला विठ्ठला जास्त वेळ, बुद्धी जरा काम करीत नाही गेली ना, नामस्मरणानं काम करते हे नामस्मरण, त्या बुद्धीला चालना देण्याचं टॉनिक आहे. कधी लक्षात ठेवा, आपल्याला घरामध्ये काही एखादं आठवणं की आता काय करावं, घरच्या व्यवहारामध्ये काय करावं, आता बाबा आरबळून गेलो आपण, काय करायचं नाही, नामस्मरण करायचं, बरं का? सगळे रस्ते खटाखटा मोकळे होतात, अनुभव घेऊन बघा. शास्त्रकार गोड सांगतात, ऐका ना ताळेबंदी. प्रत्येकाच्या ताळेबंदी वेगळी वेगळी आहे, व्यापाऱ्याची वेगळी असेल, शेतकऱ्याची वेगळी असेल, वारकऱ्याची वेगळी असेल, हे योगी मंडळी आहे यांची वेगळी असेल, संन्याशाची वेगळी असेल, पण सार्वजनिक ताळेबंदी सांगितली इथे. एकम विवाहम त्रैवार्षिकम कुंभस्नानम. जीवनामध्ये एक गोष्ट एकदाच करायची, सगळे लक्षात ठेवा. एकम विवाहम, जीवनामध्ये लग्न किती वार करायचं? एकदाच करायचं. एकम विवाहम, तुम्ही म्हणताल महाराज दोनदा केलं तर चारदा करा, आम्हाला काय करायचं? तुम्हाला तर काही त्याचा प्रश्नच नाही, हे आमच्या आमच्या आराख्यातलं काम. एकम विवाहम, लग्न एकदाच करायचं, दोनदा करायचं नाही. लग्न दुसऱ्याने केल्याने लग्न भांड फजेती होईल काय प्रमाणे गाथ्यात, मला वाटते नाथबाबाच्या. बोभाटा यशद्वारे जाईल, पाहून घ्या नाथबाबाच्या गाथ्यामध्ये प्रमाण आहे. लग्न किती वेळेस करायचं? आयुष्यात एकदाच. ताळेबंदी चालली, ताळेबंदी माणसाच्या जीवनात तळा असला पाहिजे. एकम विवाहम त्रैवार्षिकम कुंभस्नानम. वर्षात 3 वर्षाला एकदा कुंभस्नान केलं पाहिजे. किती वर्षाला? 3 वर्षाला एकदा कुंभमेळ्यात जाऊन स्नान केलं पाहिजे. आता कुंभमेळा 3 वर्षाला सापडतो का? कारण काही कुंभमेळे 12 वर्षाला येतात, काही कुंभमेळे 60 वर्षाला येतात, बरोबर ना? कुंभमेळ्याची व्याख्या सांगतो तुम्हाला. कुंभमेळा कशाला म्हणतात? कुंभमेळा त्याला म्हणावं, सकलम तीर्थ अवगतम सकलम संत दर्शनम यश कुंभस्नानम कुरुंते. ज्या वेळेला ज्या ठिकाणी जगातले सगळे तीर्थ एकत्र येतात आणि जगातले सगळे साधू एकत्र येतात, त्याला कुंभमेळा म्हणत असतात मंडळी. आणि ते कुंभमेळा प्रत्येक वर्षी आमच्या पंढरीला घडतो. आम्हाला वर्षाला एकदा कुंभस्नान घडतंय, कारण पंढरपूर एक असं ठिकाण आहे, सगळे संत तिथं येतात. ऐसे शंकर सांगे ऋषी गवाळी, शंकर सांगे ऋषी गवाळी, सकळ तीर्थे मध्यान सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे माध्यान काळी, येते पंडले का जवळी, ते करीते आंघोळी वंदिती चरण. सकळ हे तीर्था एक वेळा भेटी जाऊ चंद्रभागा दृष्टी, सगळे तीर्थ एका जागेवर येतात ते पंढरपूर आहे, आणि सगळे संत एका जागेवर येतात ते पंढरपूर आहे.
प्रतिवरसी उपास जातात यात काय नवलय. सनकादिक मंडळी दरवर्षी पंढरीची वारी ही काय आहे उपमहाराज? त्याला उपासना म्हणतात. प्रतिवर्षी उपास यात्रे येते सनकादी. आपलं शास्त्रीय चिंतन असं चाललेलं आहे, जीवनात एकदा एकच गोष्ट करावं. कोणती? विवाह. विवाह. एकम विवाहम त्रैवार्षिकम कुंभस्नानम. तीन वर्षाला एकदा काय कराव? कुंभस्नान करा. कुंभस्नान म्हणजे अमृत स्नान म्हणतात त्याला. कशाला म्हणतात? ज्या ठिकाणी ज्या वेळेला जगातले सगळे संत जमा होतात, ज्या ठिकाणी ज्या वेळेला जगातले सगळे तीर्थ एकत्र येतात, त्याला कुंभ म्हणत असतात. विठाला विठाला. म्हणून तीन वर्षाला एकदा कुंभस्नान केलं पाहिजे, कारण इतकी योजना मस्त आपल्यासाठी परंपरेतल्या लोकांनी करून ठेवली ना गुरुजी. फार मस्त. बघा तुम्ही, शंकराचार्यांनी नागा आखाड्याची निर्मिती केली. नागा साधू शंकराचार्यांनी नागा साधूची उत्पत्ती केली. ते काळ कवाचा आहे माहितीये का? इसवी सन शके सहाशे. माऊली ज्ञानोबरायच्या अगोदर सहाशे वर्षानं कशाची उत्पत्ती? नागा साधू तयार केली. तुम्हाला काय गरज होती त्यांची? या जगातल्या देशातल्या संस्कृतीचं रक्षण झालं पाहिजे. आणि संस्कृतीचं रक्षण करायचं असलं तर माणसं कसे लागतात? निर्भीड लागतात. आणि निर्भीड कोण असू शकतो? जो निर्लोभी आहे तो असू शकतो. ज्याला कपडाही अंगावर नाही, आपल्याकडे एक गावरान शब्द आहे, नंगेकू माणसं भेटील यात काय नवल. अरे त्याला वस्त्राचाही लोभ नाही. आद्य शंकराचार्यानं नागा साधूची निर्मिती केली. आपण जर ही परंपरा पाहायला लागलो ना देशाची मंडळी, तुम्हाला विनोद 565 लागतील. फक्त थोडं त्या आपल्या आपल्या विषयावर प्रत्येकानं बोलण्याचा प्रयत्न करा. माझं तर असं मत आहे, तुम्ही सुद्धा महाराजांना आग्रह केला पाहिजे, येणाऱ्या महाराज शक्यतो सांप्रदायिक बोलाव. बरोबर आहे का ना? कारण विनोदाला खूप माध्यम आहेत ना. अरे विनोदाला टीव्हीचे चॅनल तुमच्यासाठीच आहेत ना, पिक्चर तुमच्यासाठीच आहेत ना, नाटकं तुमच्यासाठीच आहेत ना. त्याच्या पुढं सीमा ओलांडून क्षमा मागून बोलतो, तमाशा विनोदासाठीच आहे ना. सांप्रदाय फक्त गांभीर्यानं पाहण्यासारखा आहे, म्हणून सांप्रदायातल्या कीर्तनकारांनी सांप्रदायिकच बोललं पाहिजे ही आचारसंहिता सांप्रदाय. Oh,
सावटीचे बोल जन रंजावया हो। ते काही कामाचं नाही दादा, आद्य शंकराचार्यजींनी शके 600 काळामध्ये नागा साधूची निर्मिती केली। कशासाठी केली? संस्कृतीचं रक्षण झालं पाहिजे, आपल्या संप्रदायाच्या विचाराचं आचाराचं रक्षण झालं पाहिजे। एवढ्या खस्ता काढलेल्या आहेत या मंडळीने, हे आपल्याला असलं वागण्यासाठी खस्ता काढलं नाहीत त्यांनी। त्यांना काय प्रेम वाटणार आहे का आपल्याला असं वागण्याबद्दल? म्हणून मंडळी, तुम्हाला कमी अभ्यास असेल अधिक अभ्यास असेल, पण संप्रदायात बोलण्याचा प्रयत्न करा ना। सर्व काय हितावरी यावे, हितावरी यावे, हितावरी यावे, गाथाच आहे मी म्हणत असतो। हितावरी यावे हे महत्वाचं आहे मंडळी। आपला विषय मुद्दा सोडून जायचा नाही आपल्या, आपला मुद्दा काय चाललाय बघा तुम्ही। आपला मुद्दा असा चाललेला आहे, 3 वर्षाला एकदा कुंभस्नान केलं पाहिजे माणसांनी। तळाबंदी सांगायलो होत आपण, जीवनात काय असले पाहिजे? तळाबंदी असली पाहिजे, तळा असला पाहिजे। माणसानं व्यवहाराचा हिशोब ठेवला पाहिजे, व्यवहाराचा हिशोब ठेवला ना वृद्धाप काळाचा हिशोब लागते तुम्हाला, नाही तर वृद्धाप काळामध्ये फजिती होती त्या माणसाची। ताळेबंदी असली पाहिजे माणसानं, हां, ऑडिट केलं पाहिजे आपल्या व्यवहाराचं। आपण एका वर्ष झालं, शेतकरी जुन्या काळात पद्धत होती, पाडव्याच्या दिवशी ब्राह्मण यायचे घरी आणि किती कम मिळवायचे आणि किती गमवायचे सांगत होते प्रत्येकाला। कळते का कोणाला? सांगत होते ना, सगळ्या घरातला परिवार बसायचा, मग ते विद्वान ब्राह्मण यायचे आणि ते सगळे प्रमुख घरातले म्हणायचे, या रे पोरो बसा, यांचं काय रचना म्हणले आमकं, यायला इतके मिळवायचे, इतके गमवायचे, एवढे मिळवायचे। हे होतं तेव्हा, आता कोण विचारतंय याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ एवढाच आहे, वर्षामध्ये काय मिळवलं आणि काय गमवलं याचा ताळा केला पाहिजे आपण गुढीपाडव्याच्या आधी। आता आला आहे पाडवाजवळ, आणि पुढच्या वर्षी काय मिळवायचं आणि काय गमवायचं याचाही ताळा केला पाहिजे। एकम विवाहम, एकदाच काय केलं पाहिजे जीवनामध्ये? जीवनामध्ये लग्न एकदाच केलं पाहिजे। 3 वर्षाला एकदा काय केलं पाहिजे? कुंभस्नान केलं पाहिजे। आता वर्षाला देव क्षत्रे प्रतिवर्ष गमनम, देव क्षत्रे प्रतिवर्ष गमनम, देवक्षत्राला वर्षातून एकदा गेलंच पाहिजे। आता आम्ही वारकरी असल्यामुळे स्वाभिमानानं सांगू, वर्षातून एकदा तरी पंढरीला गेलंच पाहिजे, महाराष्ट्रात जन्माला आल्याचं सार्थक होईल तुमच्या। एकदा तरी वर्षातून पंढरीला गेलंच पाहिजे, माझ्या पांडुरंगाचं दर्शन, चंद्रभागेचं स्नान आणि संतांची भेट घेतली पाहिजे। विठ्ठला देवक्षत्री प्रतिवर्ष गमनम, वर्षातून एकदा तीर्थयात्रा केली पाहिजे, आपण केलीच पाहिजे। काय होतंय? अन्नक्षत्र कृतम पापम तीर्थक्षत्रम विनश्यती, जे व्यवहारामध्ये काही आपल्याच्यानं कमी अधिक पाप कर्म झालं कशानं जातंय? तीर्थक्षत्र विनश्यती, तीर्थाच्या क्षत्राला गेल्यानंतर जातं। म्हणून वर्षातून एकदा काय केलं पाहिजे? तीर्थयात्रा केलीच पाहिजे माणसानं। त्याच्यानंतर पुढचं गणित, अजून एक ताळा राहिलाय आणि ते सगळ्यात महत्वाचा ताळा आहे, व्यायामाभ्यास दानम संगष्टनम कुर्वन्तु सर्वदा कल्याणम इच्छुका। रोज काय केलं पाहिजे? ते वर्षाचं सांगितलं आपण, 3 वर्षाचं झालं, आयुष्यात
एकदाच काय करायचं झालं, रोज सकाळी रोज नित्य नियमात काय असलं पाहिजे, पहिला नंबर सांगितला व्यायाम. काय केलं पाहिजे? व्यायाम हे भजन नाही, पण शरीराच्या आरोग्याला याची गरज आहे दादा. कारण शरीर तुमचं व्यवस्थित राहिलं सेवा जास्त करता येईल तुम्हाला. प्रमाण राहू द्या कथेची सामग्री. देह अवसानावरी बरोबर आहे. किती गोड, किती आपल्या हिताचं बोलले हो साधू संत. बघा ना जरा, अहो इतकाही ताळा जीवनामध्ये आणला ना महाराज, तुमच्या बरोबर आम्हाला यायला वेळ लागणार नाही. तुमचं जे जीवन पवित्र आहे ना, तसं आम्हाला व्हायला वेळ लागणार नाही. काय करावं लागणार? व्यायाम रोज काय करावं लागल? ज्यांना आरोग्य संपदा पाहिजे त्यांना रोज व्यायाम केला पाहिजे. शास्त्र सांगायलंय, तुम्ही असं म्हणू नका आम्ही महाराज लोक फक्त तुम्हाला टाळं वाजवायचं आणि गाता हरिपाठच सांगतो. अरे शास्त्र सगळं सांगतंय. जरा सुशिक्षितांना आमच्या संप्रदायाकडे बारकाईनं अभ्यास कराव, त्याला कळेल संप्रदाय किती हिताचा आहे, किती गरजेचा आहे आणि किती माणसाच्या जीवनाला आवश्यक आहे. विठ्ठल व्यायाम अभ्यास रोज व्यायाम केला पाहिजे माणसानं. ते सुद्धा सकाळी सूर्योदयाच्या पहिले व्यायाम झाला पाहिजे. फक्त आम्हाला सांगू नका. म्हटले का नाही? अरे पहाटे 3-4 जाणाऱ्याला कसं उठता येईल सकाळी? झोपही झाली पाहिजे ना. महाराज लोकांचं आमचं असं आहे, सगळे रात्री रोडवर गाड्या असतात सगळ्या ह्या गुणवानाच्या महाराजांच्या. निशाचर ज्याला म्हणतात ते आज आम्हालाच म्हणायची वेळ आली. रात्री बेरात्री फिरावं लागते दादा, कधी 3 घरी जायचं कधी 4 जायचं. व्यायाम दुसरं सांगितलं अभ्यास. काय केला पाहिजे? अभ्यास केला पाहिजे जीवनामध्ये, अभ्यास केला पाहिजे. काही खरं नाही त्याच्याशिवाय. शाळेतही अभ्यास आणि शाळेपेक्षा शाळेतून बाहेर आल्यावर जास्त अभ्यासाची गरज. माणसाला वाटतं आता आपलं ना अभ्यासाचं नातं. सांगू का? ज्यांच्यासाठी तुम्ही इथे जमलात ना, परम आदरणीय परम श्रद्धेय प्रातस्मरणीय हिरानाथजी, हिराजीनाथ महाराज यांनी काव्य लिहिलेलं आहे. मी स्टेटस ठेवलं होतं महाराज काल. हो ऐका ना, मी स्टेटस ठेवलं होतं. मला पुण्याहून फोन आला, पुण्याहून आमचे एक स्नेही आहेत घाटिलकर म्हणून, ते ग्रंथ लिखाणाचं काम करतात. मला बरेच वेळेस त्यांचा फोन येतो, आमचे ते कार्यक्रम पाहून महाराज आम्हाला काय संतांच्या चरित्राची माहिती द्या, त्यांना संत चरित्र लिहिण्याचा छंद आहे. ते म्हटले महाराज तुम्ही ज्यांच्या पुण्यतिथीला जाता त्यांचं चरित्र आणि त्यांचं काव्य माझ्याकडे, मी वाचलंय आणि त्याच्यासुद्धा माझं लिखाण चालू आहे. वाजवाटाळी. अरे काय साध्याच्या पुण्यतिथीला आलात का काय तुम्ही? यांनाही माहीत नाहीत की यांचे भक्त किती येत अजून, एवढी व्यापकता आहे. आणि खरं शिष्याला काय गुरुची व्यापकता माहीत असणार? त्यानं फक्त गुरुची सेवा करावी. अरे ते व्यापक असतात सर्वत्र. मनोनी जाणते नि गुरुभजी जे, तेने कृतकार्य होई जे. म्हणून जाणत्यानं गुरुची सेवा केली पाहिजे. काय चाललाय आपला विषय? नित्यामध्ये काही ताळेबंदी असली पाहिजे आपली. काय? अभ्यास असला, व्यायाम असला पाहिजे रोज. दुसरं व्यायाम अभ्यास, रोज अभ्यास केला पाहिजे. अभ्यासाचं पुस्तक, आपण सगळे पुस्तकं तुमचे साहित्य कोणाला मागितलं तर द्या, पण आपल्या स्वाध्यायाचं कोणाला देऊ नका असं शास्त्र सांगते. 3 गोष्टी आपल्या ताब्यात असल्या पाहिजे, आणि ताब्यातून गेल्या तर त्या बिघडतात आणि त्याच्या अन्वय तो बिघडतो. पुस्तकं भार्यं वित्तं परहास्तगतं गतं यदे पुनरा यदि आयतं नष्टं भ्रष्टं खंडितं खंडितं. स्वाध्यायाचं पुस्तक, लग्नाची धर्मपत्नी
आणि कमवलेलं सात्विक मार्गाने कमवलेलं धन आपल्या ताब्यात असलं पाहिजे. स्वाध्यायाचं पुस्तक ताब्यात असेल अध्यात्म बिघडणार नाही, पत्नी ताब्यात असेल संसार बिघडणार नाही, आणि पैसा आपण कमवलेला आपल्या ताब्यात असेल लोकाला भीक मागायची वेळ पडणार नाही. विठ्ठला हाला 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 लिहून घ्या मंडळी, एवढ्या ताळेबंदी घेऊन जा या कीर्तनातून, काही दुसरं नेऊ नका, माझ्याजवळ काय असणार आहे दुसरं. एवढी ताळेबंदी घेऊन जा आणि जीवनामध्ये ही ताळेबंदी अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. तुमचं जीवन वाया गेलं तर मला महाराज म्हणू नका. विठ्ठला कोण वर्णन केलं बघा, व्यायाम अभ्यास रोज अभ्यास केला पाहिजे माणसाने. किती कवि लिहिले, 16 ग्रंथ लिहिले, 16 ग्रंथ बाबाजीनं. काय सामान्य काय काय उग काय एवढ्या मेन रोडला त्यांची प्रतिष्ठापना होते काय, उग होते का काय? अरे साधू सुरुवातीला कळत नाहीत माणसाला पूर्वसंध्येला, पण ज्या वेळेला उत्तर संध्या निर्माण होते ना त्यावेळेला साधूचं महत्व कळतं, पण आपली वेळ निघून गेलेली असते, वेळ निघून गेलेली असते. परमादरणीय पुरणनाथजी महाराज खूप ठिकाणी मला भेटतात, पण त्यांची नम्रता बघा. ते जरी नाथपंथीय असतील तरी पंढरीच्या वारीला आपली भेट होती ना महाराज, वारीला असतात महाराज, मला वारीत भेट होती महाराजांची. खरं सांगू, वारकरी हा नाथपंथातून आलेला संप्रदाय आहे ना. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्राला दले सहजद तिथी, मच्छिंद्राने बोधो गोरक्षा शिकेला, गोरक्ष बळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवासार. हाराचा मोह टाळता येईन, महाराजांनी एवढा मोठा हार घातला, मी ठेवला अर्धा घंटा, ते फेकून द्यावं लागत आता शर्ट का नाही, कशामुळं झालं हे हार घालणाऱ्यामुळं झालं नाही. ज्यानं गळ्यात घालून घेतला त्याला मोह आवरला नाही, किती छान दिसतंय हार गळ्यात, घ्या आता ते फेकून. विठ्ठला बोलणं वेगळं आणि आवरणं वेगळं असते, इतकं काय सोपं आहे का काय? ते काय विषय चालला आपला, म्हणा ना कीर्तन चाललंय. नाथपंथातून वारकरी संप्रदाय तुमच्यापासून आहे स्वामीजी, म्हणून आम्हाला तुम्ही आद्यच आहेत, आम्हाला तुम्ही पूजनीय आहेत, आम्हाला तुम्ही आदरणीय आहेत. विठ्ठला व्यायाम अभ्यास रोज काय काय केलं पाहिजे, ताळेबंदी चालली आपल्या जीवनाची, आणि ताळेबंदी करून ज्यांनी केलेली आहे त्या महात्म्याची सेवा चालली असल्यामुळे मी हे विषय अंगीकार केला. अभ्यास केला पाहिजे, 16 ग्रंथ लिहिलेत हिराजीनाथ महाराजांनी. सोपं एखादी डायरी लिहून बघा, डायरी भर यमक लागन असं एक डायरी भर लिहून बघा. अरे एक काव्य करायचं म्हटलं तर किती वेळ बेजार राहावं लागतं त्या काव्य करायला, माहिती आहे ते अलंकारात आलं पाहिजे, ते यमकात बसलं पाहिजे, बरोबर आहे ना? शब्दरचना बरोबर आली पाहिजे त्याची, कोण्या खांडीत किती शब्द पाहिजे याला प्रमाण आहे. 16 ग्रंथ लिहिलेत, याला काय म्हणतात? व्यायाम अभ्यास. ताळेबंदीमध्ये अभ्यास आला,
अभ्यास केला पाहिजे. अभ्यास कशाचा केला पाहिजे पप्पू महाराज? असत्य ग्रंथाचा नाही, सत्य ग्रंथाचा केला पाहिजे. माणसं बरेच सकाळी सकाळी वाचतात, म्हणले महाराज आपल्याला उठलं की पेपर हातात लागतो. बरोबर आहे, हे त्याचं नित्यातलंच आहे, पण जीवनाच्या समारोपाच्या कामाचं नाही. उग पेपर वाचायचा आणि जगातल्या भानगडी वाचित बसायच्या. वाचा तुम्ही पेपर, जगात काय चाललंय आपल्याला माहीत पाहिजे, पण आधी ज्ञानेश्वरी वाचा, गाथा वाचा, आणि नंतर पेपर वाचा. अभ्यास तिसरी गोष्ट सांगितली. रोज दानम, रोज आपल्या हातून काय घडलं पाहिजे. तुम्ही म्हणताले महाराज लोक घेत असतात म्हणून देण्याचं सांगतात. बरोबर आहे, ज्यांना कुठं म्हणजे विरोधच करायचा आहे त्यांना जागा आहे. रोज दान झालं पाहिजे आपल्याकडून. दान म्हणजे पैसाच दान असा अर्थ नाही, वस्त्रच दान असा अर्थ नाही, धनच दान असा अर्थ नाही. एखाद्याला प्रॉपर्टी दान केली म्हणजे दान झाली याचा असा अर्थ नाही. तुम्ही इथं अन्नदानामध्ये टाका शेर पसा. नास्ती अन्नदाना समदान, नास्ती तिथी समद्वादशिया, नास्ती दैवता सम मातृदैवतम, नास्ती मंत्रा सम गायत्रया. तेही घडत नाही. कोणाला सद्विचार द्या हे दानच आहे ना. ज्ञान दान सगळ्यात श्रेष्ठ दान. दोन चांगले शब्द रोज सांगायचे कोणाला तरी, ठरवून द्यायचं. रोज दान झालं पाहिजे. ताळेबंदी करून बघा, जीवनाचा उद्धार नाही झाला तर मग म्हणा. अभ्यास, व्यायाम, अभ्यास, दान. दान सांगितलेलं आहे, दान केलं पाहिजे प्रतिवर्षी प्रतिदिनी रोज. देवतार्चनम प्रतिदिनम देवतार्चनम कुरंतु कल्याण कारणम. आपल्या जीवनाचं कल्याण झालं पाहिजे असे अनेक गुण सांगितलेले आहेत. अशा अनेक गुणांमध्ये दोन महत्वाचे गुण महात्म्याजवळ असले पाहिजे. ते अभंगाच्या पहिल्या Come on.
संपदा काय संपत्ती सांगितली आहे का? त्यागाने शांती. ऊन लागत असलं तर या अलीकडे मंडळी. मी पाहिलंच नाही बरं काय. आम्ही जिला लेख म्हणतो आमची. तुमच्या सोनखेडचं अजून एक प्रभावी व्यक्तिमत्व या तिच्या बालवयामध्ये धर्माचा प्रचार करण्याचं कार्य उत्तुंगपणानं ज्या करत आहेत त्या हरिभक्तीपरायण भागवताचार्य वैष्णवी दिदी याही उपस्थित आहेत. तुम्हालाही साष्टांग नमस्कार. विढाला यौक्याची संपदा त्याग आणि शांती दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत मंडळी. ताळेबंद जीवनाचा कशामध्ये पहा इतकं सुंदर वर्णन केलं का नाही. आता आपल्याला काही नाही 15-20 मिनिट बोलायचे. तसं 1 वाजता क्रॉस झालाय टाईम पण डॉक्टर साहेब आलेत म्हणले आपण देऊ जरासा वेळ कारण त्यांच्या आरोग्याचा विषय याच्या अगोदर केलाय आपण. बरोबर आहे. आरोग्याचे रक्षक आहेत ते. आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहे आमचे सन्माननीय कालिदासजी मोरे साहेब. गेले होते थोडं त्यांच्या काही वैयक्तिक कार्याला पण मला फोन करून सांगितलं मी येणार म्हटले. मला वाटलं यायला थोडा वेळ होते म्हणून मी थोडं लांबवलं. विढाला जीवनाचा ताळेबंद कळायला पाहिजे माणसाला. काही अवघड नाही जास्त. फक्त नियोजनात कार्य केलं पाहिजे. भरपूर केलं पाहिजे असं काही नाही. फक्त केलेल्या कार्याला काय असलं पाहिजे ताळेबंद असला पाहिजे म्हणजे नियोजन. बस काही लागत नाही दुसरं. बस मोकळं जीवन जगायचं पण ताळेबंद चाकुरीत चालायचं. चालायला काय हरकत नाही. आगा उजवाटा चालावे. आगा उजवाटा चालावे तरी पायाची शिनवावे आणि आडरानी धावावे तरी त्याची. अरे रस्त्यानं चाललात तरी पाय दुखणार आहेत. आडरानं चाललात तरी पाय दुखणार आहेत. पण रस्त्यानं चाललात तर गाव सापडेल आणि आडरानं चालला तर फजिती होईल. म्हणून ताळेबंद विना जर जीवन जगत असाल तर फजिती होईल. तुका म्हणे ताळा नाही त्याचे अवकळा. या न्यायानुसार महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात योग्याची संपदा. तस आमच्या वारकरी संप्रदायामध्ये योगी म्हणजे ध्यान धारणा करणारच असं काही नाही. ज्यानं जीवनाच्या परमसत्याला साध्य केलं ज्यानं जीवनाच्या परमसत्याचा योग साधला तो योगी. विठाला आणि योगाशिवाय जीवनात काहीच प्राप्त होत नाही. प्रमाण खूप आहेत पण आपल्याला थोड्या वेळात बोलायचंय. योग भाग्य घरा येते संपत्ती त्या सर्व शक्ती चालत. दोन गोष्टी जीवनामध्ये महत्वाच्या आहेत. योग्याची संपदा म्हणजे ज्यानं जीवनाचा परमसत्य योग साधला तो योगी एक. आणि दुसरा ज्यांच्या समोर सेवा चालू आहे ते परमादरणीय श्री संत हिराजी नाथ महाराज हे योगी दोन. विठाला जीवनामध्ये संपत्ती संपत्ती काय आहे महाराज सांगतात दोन योग साधा. किंवा योग्याच्या दोन संपत्तीचे स्वरूप आहेत. दोन्ही अर्थानं बोलता येतं बरं का आपल्याला. दोन्ही अर्थानं बोलता येतं आपल्याला. योग्याची संपदा त्याग. महत्वाचा जीवनात काय आहे आणि खरी गोष्ट आहे. अगोदर त्याग. अगोदर त्याग मग प्राप्ती. अगोदर त्याग मग प्राप्ती आहे. त्यागी जर जीवन असल माणसाचं त्यागी जर जीवन असल त्याच्यासारखं महत्व कोणाला नाही मंडळी. त्यागी काय जोडतो शांती जोडतो. भोगी काय जोडतो रोग जोडतो. प्रमाण भरपूर आहेत आपल्याकडे.
काहीच कमी नाही. इतकं संत साहित्य करून ठेवलेलं आहे, फक्त सकाळी उठल्यावर एक काम केलं पाहिजे, आपण ते हातात घेतलं पाहिजे. परमादरणीय परमश्रद्धेय घुले महाराज त्यांना कोणी भेटायला गेलं, सतत हातात गाथा नाही तर ज्ञानेश्वरी घेऊन बसलेली असायची. आत्ता तुम्ही देगलूरकर, परमादरणीय परमश्रद्धेय चैतन्य महाराज असतील, चंद्रशेखर महाराज असतील, किंवा मी ज्यांच्या सान्निध्यामध्ये राहिलो, ज्यांच्याकडून काही एवढं तेवढं मला मिळालं, ते महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्राचं वैभव, महाराजा तगडागडी, महाराजाचा सांप्रदायिक वीर झुंजार म्हटलं तर हरकत नाही, ते नाही येत आता आपल्यामध्ये. महाराष्ट्राचे वीर झुंजार म्हटलं तर काही हरकत नाही असे निवृत्ती बाबा वक्ते. मंडळी माझ्या जीवनात सांगू का मी, निवृत्ती बाबा वक्तेला मी कोण्या वेळेला प्रश्न घेऊन जायचं ऐकून, कारण आपलं काय काम असतं तिथे सांगू का, तिकडच्या राशीवरला आणायचं आणि इकडं वाटायचं, बरं का, काय आपल्याजवळ. कोण्या वेळेला प्रश्न विचारू द्या निवृत्ती बाबाला, निवृत्ती बाबांना तिथेच उत्तर द्यायचं. या ग्रंथात, या अध्यायात हे श्लोक आहे, म्हणून त्यांना सर्व दर्शनाचार्य म्हणतात. आपला विषय झाला ना, व्यायाम अभ्यास दानम नित्यात असलं पाहिजे. हे कुर्वंतु सर्वदा कल्याणम इच्छुका, ज्याचं कल्याण इच्छा आहे असं मन आहे त्यानं रोज अभ्यास करावा, रोज व्यायाम करावा, रोज दान करावं आणि रोज देवतार्चन करावं. ही संपदा आहे, त्या संपदेमध्ये योग्याच्या संपदेचं वर्णन करतात, त्यागाने शांती. पहिलं काय पाहिजे, त्याग या मंडळीकडे पाहायला मिळतो, हे त्याग यांच्याकडे पाहायला मिळतो आणि भोग आपल्याकडे पाहायला मिळतो. भोगे जोडे रोग, रोगानं काय जोडल्या जाते, रोग जोडल्या जातो मंडळी, आणि त्यागानं काय जोडल्या जात, शांती समाधान अंतिम सत्य प्राप्त, अंतिम सत्य प्राप्त करण्याचं कार्य त्यागम. पहिल्यानं त्याग नंतर प्राप्ती, पहिल्यानं सोडाव नंतर मिळवाव, कारण जवळच्या घाण रिकामी झाल्याशिवाय चांगलं आत बसणार नाही ना आपलं. काम क्रोध केले घरारीते, घरारीते काम क्रोध केले, घरारीते म्हणून योग्याची संपदा आधी त्याग, आधी त्याग म्हटलेला आहे जीवनामध्ये. त्याग म्हणजे बघा ना किती सोपं आहे का, ती त्याग ती आग, ती आग नाम त्याग, ती आगच एक प्रकारची आगने जे टाकावते स्वाहा होतो ते त्यागानं होते. एक गोड ओवी आहे बघा माऊली ज्ञानेश्वरीतली, मला आठवायली पण पूर्ण लक्षात येईन, कोणाच्या लक्षात असली तर मला साथ द्या. गुण कुसुमाची माळा घेवोनी मुक्ती बाळा, विठ्ठला वैरागे सुमन गळा गिवशी तसे. किती गोड ओवी आहे बघा ही तुम्ही, हे त्यागासाठी चालली ओवी आहे.
मुक्ती नावाची बालिका, मुक्ती नावाची बालिका हातामध्ये माळ घेऊन फिरू लागली. लक्ष करा जरा, माऊली ज्ञानावर व्हायची उक्ती आहे. हातामध्ये काय घेतली? आता हे माळ घेऊन आली, बरोबर ना? एक भावना तिथून आपण महाराजाला हार घातला पाहिजे. अरे काय कोणाला बी हार घालता येतो का? काय म्हणजे मी हाराच्या पात्रतेचा असं मला, मी नाहीच. तुमची श्रद्धा आहे ती, आम्ही नाही आहे त्या पात्रतेची. आपला विषय तोच चाललाय पुन्हा. गुणकुसुमाची माळा. कशाची माळा? गुण नावाच्या फुलाची माळ. घेवनी मुक्ती बाळा. मुक्ती नावाची बालिका गुण नामाच्या कुसुमाची माळ घेऊन जगात फिरू लागली, शोधू लागली माणसं ही कोणाच्या गळ्यात घालू, ही माळा कोणाच्या गळ्यात घालू. कोणाच्या घातली? वैराग्य कुसुमाचे गळा दिवसी तसे. कोणाच्या गळ्यात घातली तिनं? ज्याच्या जवळ वैराग्य आहे त्याच्या गळ्यात माळ घातली. ज्याला वैराग्य नाही त्याला माळ नाही, त्याला माळ नाही. म्हणून वैराग्य नाम त्याग. काय? वैराग्य नाम त्याग. म्हणून योग्याची संपदा पहिलं काम आहे वैराग्य. योग्याचे संपदा त्यागाने शांती, योग्याची संपदा त्यागाने शांती, उभय लोके कीर्ते सोळा मान, योग्याची संपदा त्यागाने शांती. माऊली ज्ञानवराचे शब्द किती गोड आहेत बघा ना तुम्ही. गिवशी तसे म्हटले. ओवीचा शेवट कसा आहे बघा ना? गुण कुसुमाची माळा काय म्हटले? घेवो नि मुक्ती बाळा. अशी माळ घेऊन फिरू लागली. कोणाच्या गळ्यात घालू? कोणाच्या गळ्यात घालू? याला पात्र असला पाहिजे त्याच्या गळ्यात ही माळ घालायची. कोणाच्या घातली? ज्याच्या जवळ वैराग्य आहे त्याच्या गळ्यामध्ये माळ घातली. मंडळी लक्षात ठेवा. पुन्हा काय म्हणायली? घेऊशी तसे. माऊलीचे शब्द असे आहेत का ना, एकदम गावरान शब्द पण गोड वाटत आहे, स्टँडर्ड वाटतो. बोलणं गावरान आहे पण परिणाम स्टँडर्ड दर्जाचा आहे. कशामुळे? आचरण शुद्ध आहे. विठ्ठला काम ढोबळ असू द्या, बोलणं ढोबळ असू द्या, हेतू शुद्ध असला पाहिजे माणसाचा. दादा हेतू शुद्ध असेल ना ते गोड लागत. गिवशी तसे. कोणाला घातली? वैराग्य. म्हणून योग्याची संपदा त्याग महत्वाचा आहे. पहिल्यानं आपण एक प्रमाण दिलं होतं इकडं, काय घेतलं होत? तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोध केले. कामक्रोध केले घररित्य म्हणजे त्याग. आणि देह भरिला विठ्ठले, चालते या, देह भरिला विठ्ठले मग ते स्वीकारे. समजा कोणाला तुम्ही पहिल्या वेळेस जीवनात माळ घातली, महाराजाजवळ गेलात, म्हणतात महाराज मला माळ घालायची. एकदा 80 वर्षाचा म्हातारा भागवत कथेमध्ये माझ्याकडे आला. 80 वर्षाचा बाबा काठविटे किती येऊ लागले. मी म्हणलं रस्ता सोडा, येऊ द्या बाबाला. बाबा आले, हळूच खिशामध्ये हात घातला आणि माळ काढली. म्हणले महाराज मला तुमच्या हातानं किती वर्ष वय? मी म्हणलं बाबा उशीर केला तुम्ही. म्हणला नाही महाराज तुम्ही याच्या आधी मठपती येऊन बसलो. आता मी हे उशीर म्हणू लागलो का?
आता 80 वर्षाला माळ घालायचं तुम्ही विचारात घेतलं म्हणजे काय केला, उशीर केला. ते म्हणे महाराज मी तुमच्या आधी आलो म्हणतो. बरोबर आहे का नाही? माळ घातली माळ एखाद्याला, मग माळ घातल्या महाराजात पहिलं काय सांगतात? पहिलं सांगतात हे बघा, अपेय प्यायचं नाही, अभक्ष भक्षण करायचं नाही. आणि नंतर सांगतात वर्षातून एकदा तरी पंढरीची वारी करा, नाही जमलं तर दोन वर्षाला तरी जात जा. पण महत्वाचं काय सांगितलं? अरे वारी नंतर करा, काय आधी अवगुण सोडा. अवगुण सोडित नसताना वारी करीत असताना त्याच्यापेक्षा नाही केलेली, नाही केलेली बरी ना, काय करायचं त्याला करून. म्हणून पहिल्यानं त्याग आणि नंतर स्वीकार आहे. योग्याची संपदा त्यागानी शांती हे एकमेकावर अवलंबून आहे बरं काय. ऐका, ज्याला त्याग आला त्याला शांती बोलून आणायची गरज. बोलून आणावं लागतंय, तिला मूल द्यावं लागतंय का? अरे त्याग जवळ आला की शांतीला यावंच लागतंय. आता दुसरं ऐका, ज्याच्या जीवनात शांती आली त्याला त्याग करा म्हणायची गरजच नाही, कारण आधी त्याग झालाय म्हणून शांती आली. विठ्ठला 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 भगवान परमात्मा भगवत गीतेमध्ये शांतीची स्टेप सांगतात. भगवान परमात्मा शांती कधी प्राप्त होते याचं सूत्र सांगतात. आता पुन्हा एकदा येऊ पहिल्या शब्दावर, ताळा सांगतात. श्रेयो ही ज्ञान अभ्यासात, ज्ञान ध्यान विशेषते, ध्यानात कर्मफल त्यागस. आता आली त्यागात शांतीर नंतर. शांती शेवटचा स्टेप, शेवटचा टप्पा आहे. नावाची शांती नाही बरं काय. एकदा शांती आली ना, आता मिळवायचं काहीच राहिलं नाही. सगळं मिळाल्यानंतर ती येत असते. माणूस म्हणतोय आता मात्र बघा शांत झालं. मन पोरीचं लग्न 2 महिन्यापासून बेजार, धावपळ धावपळ धावपळ, लग्न झालं साडे झाले, लग्न वाट लावलं, बाजावाल्याचं बजेट दिलं, मंडपावाल्याचं बजेट दिलं, ते सगळं दिलं, आचार्याचं बजेट दिलं, घेणं देणं सगळं सारलं, निवांत टेक्याला बसला. आणि इवाई आले राम राम, फार निवांत बसलात महाराज, आता मात्र शांत झालं बघा माणूस. बरोबर आहे का? कारण सगळं गेलं. आता शेवटचं स्टेशन कोणाच? शांतीच. सुखे मी निज लोगा पहुडो लोगा निज लोगा. तुम्ही ते आंधळा पांगळा वासुदेव बघा ना, फार गोड आहे. आता कसं झालंय, टाइम 1:30 वाजायलाय आणि आता महाराज जोरावर आलाय. आता सोड म्हणाव तो टाइम झालाय. विठो बारक माई योग्याची संपदा, योग्याची संपदा. आता योग्याच्या जागेवर आपण लावू हिराजीनाथ महाराजांची संपदा. ते योगी. योग्याची संपदा त्याग. जीवनात त्याग सोपा नाही मंडळी, साध्या गोष्टीचा त्याग होईना माणसाला. आणि शांती श्रेयो ही ज्ञान अभ्यासात, ज्ञानात ध्यान विशेषते, ध्यानात कर्मफल त्यागस, त्यागात शांतीर नंतरम. त्यागानी शांती. किती एकदम व्यवस्थित हे श्लोक आणि अभंग कसा बसला फिट बघा ना. आणि मला म्हणायचंय लई बांधकाम करायचं नाही, थोडंच करायचं. पण शेवटच्या भिंतीचा थर झाल्यावर जर वळिंबा वरी लावला तर खालच्या थराला लागला पाहिजे, नाही तर ते मधात डुबा निघाला त्याला तरंगायला. ते बांधकाम टिकत नाही म्हणावलं दिवस.
बांधकाम थोडंच करायचं पण टिकलं पाहिजे दादा, ऐका, परमार्थ थोडाच करायचा पण टिकाऊ करायचा. मी नेहमी सांगत असतो कार्यक्रम लय मोठा करीत जाऊ नका. माणसं एकदा पळायला लागले की मोठा महाराज मोठा महाराज, आणि तुम्ही आता महाराज मोठा कोणाला म्हणायली? आजच्या काळाला महाराज कोणाला म्हणायली? मोठा बॉडी दाढी गाडी एक बोलू का, भानगडी, बरोबर आहे का? अरे दार्शनिकला आपण मोठा म्हणतो. लई पैसा खर्च करायचा नाही दरवर्षी जर तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल तर. मोजका करायचा आणि टिकवायचा. यावंच लागतंय दादा, शांती इथंच मिळती. ते त्याग होता. ही शांती आहे. विठ्ठला विठ्ठला. आपल्याला गुरुवर्य पुरणनाथजी महाराजांनी मला असं केलं होतं, एक अन पुन्हा अर्धा म्हणली. आता एकही झाला आणि वरचा अर्धा बी झालाय. आता पुन्हा आम्ही अर्धा म्हणेन तर मग तिकडे जाताना अर्ध होईल. त्याच्यापेक्षा आता आपला बजेट मध्ये अटकलेलं बरं का नाही? विनोद जाऊ द्या. योग्याची संपदा त्यागाने शांती. त्याग जर केला आणि शांती जर का एकदा जीवनामध्ये आली त्या माणसाला कुठंही जा. येरा येरा वारी नाचे मुसाने. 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 जातच नव्हतं पण संभाजी महाराजांनी घातलं. बरोबर आहे. एरियरावरी म्हणजे ह्याचा अर्थ पहिल्या चरण्यात आहे. याच्यावर त्याच्यावर घालता येते. कशावर? शांतीवर त्यागाव आणि त्यागावर शांती. एरियरावरी जायाचे उसने. त्याग असल तर शांती आणि शांती असल्या त्याग मिळवायची गरज नाही. एरियरावरी जायाचे उसने. जाऊ द्या, आपला विषय चाललाय. योग्याची संपदा त्याग आणि शांती. आणि त्यागन शांती झाली की उभय लोखे कीर्ते सोहळा मान. हे सोहळा व्हायलाय बघा तुम्ही. हे सगळा सोहळा आहे आणि अशा महात्म्यांच्या हातानं सोहळा व्हायला. हे सोहळा म्हटल्यापेक्षा हे आशीर्वाद आहे पुरणनाथजी महाराज आम्हाला मिळालेला. आशीर्वाद तया जाती. आशीर्वाद तया जाती. आशीर्वाद तया जाती. आशीर्वाद तया जाती.
आवडे चित्ते देवाची। हे आशीर्वाद आहे महाराजांचा आपल्या श्रीरामनवमीसाठी त्यांनी दिले, सगळ्याला वापरायला होतं बाबा। मग तुम्ही इकडं तिकडं पाहूस तर तुम्हाला घ्या आताच अस आशीर्वाद। आवडे चित्ते देवाची, योग्याची संपदा त्यागानी शांती। काय होतं उभय लोके कीर्ती सोहळा मान। ज्या माणसाला दोन गोष्टी टाळ्यामध्ये बसवत्या आल्या, बसवता आल्या, त्याग आणि शांती, काय होत उभय लोके कीर्ती। उभय लोकांमध्ये कीर्ती, कीर्ती असती माणसाची, कोणाची गावापुरती, कोणाची पंचकृषी पुरती, कोणाची तालुक्यापुरती, कोणाची जिल्ह्यापुरती, मुख्यमंत्र्याची राज्यापुरती, पंतप्रधानाची देशापती। स्वदेशो पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते। विद्वानाला पूज्यतेला सन्मानाला मर्यादा नाही, आणि साधूला उभय लोके कीर्ती सोहळा मान। उभय लोके म्हणजे याही लोकांमध्ये आणि त्याही लोकांमध्ये। किंवा हे उभय लोकी सोहळा जे आहे याच्यावर एक कीर्तन होते। हो, वैष्णवाची कीर्ती गायली पुराणी खूप। आपल्याला आता ह्या कीर्तीवर प्रमाण म्हणल्या म्हणलं, आताच बोललं ना मी, एक कीर्तन होतंय प्रभू महाराज। आणि तुमच्यासारखे पाठांतरचे महाराज झालं, आम्हाला लई डोकं लावायचं काम नाही, भजने लई गाजलेली असं काय नसते। बरं कीर्तन करायला पोषक बोलविले पाहिजे। बरं काय दिलीप महाराज गेले काय की हा, कीर्तन करायला पोषक बोलले पाहिजे आणि कीर्तन कराच्या मर्यादित राहणारे बोलले पाहिजे। हा, ते महत्वाचे। सांप्रदायाला पोषक असला पाहिजे। योग्याची संपदा त्याग आणि शांती। त्याग आणि शांती या लोकांमध्ये आहे मंडळी। काय त्याच्यामुळे काय आहे? उभय लोके कीर्ती सोहळा मान। काही जणाची गावापुरती, कोणाची तालुक्यापुरती, कोणाची देशापुरती, कोणाची राज्यापुरती, कोणाची पृथ्वी तलावासन, बरोबर आहे। 1996 ला आपल्या भारत देशाचे गृहमंत्री कोण होते सांगाल का कोणी? नाहीच लक्षात राहत, कशाला लक्षात ठेवायचं? काय बंद इतकं लक्षात ठेवणे? आताचे पंतप्रधान सांगाल तुम्ही, गृहमंत्री सांगाल, हे पंतप्रधान अजून 25 वर्षाला कोणा विचारलं? 2023 ला पंतप्रधान कोण होते किंवा गृहमंत्री कोण होते सांगता येईल का? नाही सांगता येणार का? कारण कालमर्यादा या लोकांच्या कीर्तीला, बरोबर आहे, कालमर्यादा याच्या कीर्तीला। पण यगत जगदा जगतामध्ये कार्य आहे ते म्हणजे साधूचं कार्य आहे। त्याला काळाची मर्यादा नाही, त्याला देशाची मर्यादा नाही, कुठलीही मर्यादा नाही। त्रिमर्यादेच्या पलीकडे आहे ते। तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, या हे भूमंडळा माझी कीर्ती उभय लोके। म्हणून म्हटलं कीर्ती सोहळा मान, उभय लोकांमध्ये त्यांची कीर्ती मंडळी। म्हणून हे आता पेपर घेता, पेपर घेतला तुम्ही, पेपरची किंमत किती वेळ? हा, हे उत्तर बरोबर आहे। ते दिवसभर म्हणायचं नाही, दिवसभर नाही तर पेपराची किंमत। एकदा वाचल्यावर तुम्ही पेपर वाचून काढला, तुम्हाला का जरा टाईम होता मग पेपर वाचला, सगळा वाचला, कारण एक बसून काय करावं, बारीक बारीक बातम्या वाचल्या। आणि त्याच्यानंतर मी आलो तुमच्या शेजारी, घेतला मी पहिलोच पेपर पाहिलो दिवसात, म्हणून वाचायलो मस्त ते दोन चार पानं। मग मला वाटलं तुम्ही शेजारी बसले, तुम्हाला म्हणलं घ्या ना एक पान, तुम्ही घेता का? हां, झालं वाचणार, बरोबर ज्ञानेश्वरीला असं करताल का? अरे ज्ञानेश्वरीत अक्षरच आहेत आणि पेपरमध्ये अक्षरच आहेत, पण त्या अक्षरात आणि या अक्षरामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे मंडळी। जमीन आसमानचं काय वर्णन करावं त्याचं? म्हणून
उभय लोके सोहळा कीर्तिमान देवलोकामध्ये सोहळा होतो मृत्यू लोकामध्ये सोहळा होतो कधी किती होतो चिरायू सोहळा चालतो माऊली ज्ञानोबरायला 750 वर्ष व्हायलेत बरोबर आहे किती भाऊ आहेत म्हटलं तर सांगता येतात कोणाचे मुलं आहेत म्हटलं तर सांगता येतात तुम्हाला तुमच्या 6व्या पिढीचं 5व्या पिढीचं नाव विचारलं तर आपल्याला सांगता येईल का आपल्याच स्वतःच्या ज्याच्या इस्टेटवर तुम्ही आज ऐषाराम करताय जगत आहे त्या 5व्या पिढीचं नाव सांगेल का कोणी इथं जास्त नाही तसं तर 7 पिढ्यापर्यंतचं नाव माहीत असावं माणसाला का सांगता येत नाही ते कर्म मरणारं केलंय आणि हे कर्म आजरामर आहे म्हणून उभय लोके कीर्ती सोहळा मान या ज्ञानी बोललो तितकं कमी असतं आणि आम्हाला काय आता बोलायला सिस्टीम चांगली आहे मंडळी भरपूर जमलेली आहे आणि तुम्ही सगळे अगदी कसे मोजके असे माणसं आहात की ते सर्वश्रुती आहात दोन्ही बाजूला भजण्याचा ताफा मस्त पुरणनाथ महाराजांनी जमवलाय महाराजाला म्हटलं महाराजजी दोन गोष्टी करा फक्त वाजवणारा गाणारा आणि साऊंड तुम्हाला म्हटलं ना तेवढं करा आणि खरंच सांग का तेवढं दोन तरी गाणारे चांगले असाव कीर्तन करायला वाजवणारा चांगला असाव हे चांगलं असाव तर कार्यक्रमाला मजा येणार तर हौसनं केवढाही महाराजांना फेल जाते त्याला पोषक सामुग्री लागेल ना बरोबर आहे ना नवरी आहे पण मेकअप नाही ओढणी नाही सौंदर्य दिसेल का अरे तीच आहे पण ती असावं लागेल ना त्याच्याशिवाय शोभा नाही म्हणून गोड महाराजांनी कार्यक्रम केला बरं काय हे त्यागी माणसं आहेत आपण भोगी माणसं आहोत भोगी माणसाचा सन्मान त्यागी माणसं करायला लागलेत म्हणजे हे भोगी माणसाचा मोठेपणा नाही हे प्रासादिक काळाला आहे म्हणावं आपलं हे प्रासादिक काळ आहे मला इकडे यायचं म्हणजे खरं याच्यासाठी आनंद वाटला की तिथेही कीर्तन केलं आपले आवंढे मामाच्या तिथं तिथं काही वाटलं नाही कारण आपल्यातलाच माणूस आहे ते भोगी आपण आहे भोगी बरोबर ना आता त्यागी माणसानं आपला सन्मान करायचा आहे म्हणजे सन्मान नाही ते प्रासादिक आहे ते प्रसाद आहे म्हणून हे प्रसाद म्हणून कीर्तन आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला बोलता बोलता दीड वाजला आता आपण पुढं जायला नाही पाहिजे कारण वेळ जाणावी चतुरी चतुर माणसानं वेळ जाणली पाहिजे या इच्छेनुसार अशाच प्रकारचं कार्य परमार्थाचं तुमच्या सर्वांकडून सतत घडत राहावं ईश्वरानं सद्बुद्धी द्यावी आणि प्रत्येकाला आपल्या जीवनातला ताळेबंद समजावा आणि ताळेबंद जीवन प्रत्येकानं जगावं ही ईश्वर चरणी प्रार्थना ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली माने ला